घेऊनच जाईल. नमस्कार, मी प्रज्ञा तेजी. आज मी मालवणी मसाला बनवणार आहे आणि आम्हाला हा मालवणी मसाला लागतो जेवणाला. दुसरा कोणता मसाला वापरत दुसरा मालवणी मसाला करून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य सांगते मी. त्यासाठी लागणारं साहित्य: बेडगी मिरची 1.5 किलो घेतली आहे, लंकेश्वरी मिरची 1.5 किलो आणि लवंगी मिरची अर्धा किलो, धने अर्धा किलो, मिरी मिरी पाव किलो घेतलं आहे, दगडफूल 35 ग्रॅम, जायपत्री 30 ग्रॅम, मायपत्री 30 ग्रॅम आणि त्रिफळा घेतली आहेत 50 ग्रॅम, तेजपत्ता 50 ग्रॅम, हिरवी वेलची 30 ग्रॅम, सुंठ 30 ग्रॅम, खसखस पाव किलो, दालचीन 30 ग्रॅम, बडीशेप पाव किलो, नागकेसर 30 ग्रॅम, मसाला वेलची 30 ग्रॅम, सुंठ 20 ग्रॅम घालणार आहे, मोहरी 50 ग्रॅम, शहाजिरं 50 ग्रॅम, हळकुंड 50 ग्रॅम, जिरं 50 ग्रॅम, मेथी 50 ग्रॅम, लवंग 30 ग्रॅम, चक्रफूल 30 ग्रॅम, जायफळ 3 घेतले आहेत आणि नागकेसर 20 ग्रॅम. असं सगळं साहित्य घेतलेलं आहे. पुन्हा मी तुम्हाला जवळून दाखवते. आणि असं सगळं मालवणी मसाला करून घेणार आहे. सुंठ काप तोडून घेणार आहे आणि कुंड कट करून घेणार आहे आणि सगळं ते व्यवस्थित साफ करून धने साफ करून घेणार आहे. नंतर तुम्हाला भाजल्यावर दाखवते मी तुम्हाला सगळं. हे बघा, मी एवढ्या प्रकारे मिरची आणलेली आहे. ही पिशवीमध्ये तुम्हाला फक्त सॅम्पलसाठी तिथे दाखवली. बाकी सामान सगळं या पिशवीमध्ये आहे. हे बघा, जवळून तुम्हाला दाखवते. हे बघा, मी गरम मसाले भाजून घेते. लवंग घालते. हे बघा, लवंग भाजून घेते. जास्त भाजायचे नाही, थोडे थोडे गरम करून काढायचे. भाजून झालेली आहे. हे सर्व गरम मसाले आहेत ना, मी साफ करून घेतलेले आहेत. तुम्ही काढून घेते. त्रिफळ घालते. त्रिफळांमध्ये हे घालतं, चक्रफूल, दगडफूल ते घालते. जायपत्री आणि मायपत्री घातली आहे त्रिफळांमध्ये. आणि त्यानं जास्त भाजायचं नाही, हलकं हलकं गरम करायचं. जायपत्री मायपत्री यांना ते अगदीच भाजायची आणि नंतर त्याचे तुकडे करायचे. कारण ते अगोदर बारीक केले ना आणि भाजायला गेले करपतात, त्याचं तेल निघतं, करपून जातात. बघा, धने भाजून घेते. हे बारीक गॅसवर मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचे. याला धन्याला भाजून झालेले आहे. तर मी याला काढते. आता बडीशेप घालते. मी आता बाकीचं ना असं सगळं भाजून घेते, कारण सर्व दाखवत राहिले ना व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ माझा मोठा होणार. मग बडीशेप घातली आहे.
खसखस भाजून घेते. खसखस भाजून झालं आहे. आता मी सगळं साहित्य भाजून घेणार आहे. व्हिडिओमध्ये तेवढं शूट करत नाही राहणार, कारण ते व्हिडिओ भरपूर मोठा होतो. दालचीन आणि चक्रफूल घातलंय. सगळं पटापट भाजून घेणार आणि सगळं भाजून झालं गरम मसाला मी दाखवते. हा बघा, गरम मसाला भाजून झालेला आहे. हे बघा, गरम मसाला भाजून झालेला आहे. मी आता ना हे काढून घेते सगळं कढईमध्ये काढून घेते. मिरच्या भाजून घेते आणि मिरच्या भाजताना मी फक्त सुरुवातीला लागवणार, मिरच्या सगळं भाजून घेणार. त्याचा व्हिडिओ मोठा होतो. भाजताना त्याला पटापट भाजावं लागतं, खसका लागतो. मग आता हे पटापट भाजून घेते. पटापट भाजून घेते. कसका लागतो, मी तर भाजून झालं की दाखवते. हे बघा, भाजून घेतले. ही बघा, मिरची भाजून झालेली आहे. इथे पूर्ण शूट करून नाही शकले, कारण इथे लक्ष द्यावं लागतं मिरची कडे. आणि मला मध्ये मध्ये खसका लागतो. बरोबर थांबून तर मी भाजलेली आहे. मिरची भाजून झालेली आहे. आणि शेवटची, आणि सगळे जास्त शूट नाही करता आलं मला, पण खूप खसका लागतो. मी थांबून मिरची भाजते. मग जास्त घालते ते फक्त भाजायची, गरम थोडी गरम करायची. केलंय, मिरची भाजून झालेली आहे. मिरची भाजून झालेली आहे. हे बघा, ही मिरची ना 3 दिवस उन्हात सुकवलेली होती. आता भाजलेलं उद्या अजून 1 दिवस सुकवणार आहे आणि कुटायला देणार आहे. मिरच्या भाजते वेळी बिलकुल तेलाचा वापर केलेला नाही आहे. अजिबात तेल वापरलं नाही. सुकी भाजली आहे. आणि तेलात भाजी का नंतर नरम पडते जरा मिरची. बिन तेलाशिवाय भाजली आहे. हा बघा, गरम मसाला पण मस्त की भाजलेला आहे आपला. आणि मी जास्त मिरची भाजताना शूट केलेला नव्हतं, कारण मला मध्ये थांबून मिरची भाजावी लागली. मला ठसका पण लागत होतं, गरम पण होतं. मग मी थोडा वेळ थांबायची, थोडा वेळ भाजायची, थोडा वेळ थांबायची, थोडा वेळ भाजायची. आणि असं करून मी मिरची भाजली. आणि शूट करणार कोण नसतं, मी एकटीच करत असते शूट. प्रत्येक रेसिपी एकटीच शूट करते, मीच सगळं करते. त्यामुळे मला व्हिडिओकडे बघायचं की कॅमेराकडे बघायचं की मिरचीकडे भाजायची, म्हणून मी जास्त शूट केला नाही. तर मग आपण नंतर मी तुला कुठल्यावर डायरेक्ट आता दाखवते. उद्या मी कुटायला नेणार आहे. 1 दिवस सुकवणार उन्हात थोडा वेळ, मग कुटायला घेऊन जाईन. चला मग. हा बघा, मी मसाला कुटून आणलाय. कलर पण किती छान आलाय बघा. तुम्हाला ना मी या वाडग्यामध्ये काढून दाखवते, समजेल. या बघा, मस्त पैकी कलर आलाय. तुम्ही असं करून बघा. किती बारीक कुठलाय तो बघा, एकदम बारीक कुठून घेतात. हे बघा, तुम्ही जवळून बघू शकता.
किती बारीक कुठलाय तो. आणि सेम अशाचे असं करून बघा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.